स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे गजभारे ग्राफिक्स. आजचा स्पेशल व्हिडिओ स्पेशल फॉन्टवर आहे. फॉन्ट डाउनलोड कशी करायची, फॉन्टचा युनिकोड कसा काढायचा, फॉन्टचा यूज कसा करायचा, फॉन्ट पिक्सेल लॅबमध्ये ॲड कशी करायची, सर्व टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तर स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये कळवा कसा वाटला व्हिडिओ. इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. तिथे रोज नवनवीन कंटेंट अपलोड होत राहतात. आणि व्हिडिओ संबंधित कोणत्याही संबंधित काही अडचण असली तिथे तुम्ही मला डायरेक्ट मेसेज करू शकता. सर्व प्रॉब्लेम सॉल्व करून येईल.